बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आतापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर, भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेले आहेत पुण्यावरून सौ मानसी जाधव. या पुणे येथे राहतात आणि डॉक्टर आहेत, ते डेंटिस्ट आहेत. तर त्यांनी 8 दिवसापूर्वीच नर्मदा माईची इनोव्हा गाडीनी पूर्ण परिक्रमा केली. तर 12 ते 13 दिवसामध्ये त्यांची परिक्रमा झाली. त्याच्या अनुभवाविषयी ते आपल्याला आज सांगणार आहेत आणि त्यांच्याकडनं आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया परिक्रमेचे. तर ताई, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. तर तुम्ही स्वतःची थोडी प्रेक्षकांना ओळख करून द्या. तुम्ही काय करता सध्या आणि परिक्रमेचं कसं तुमचं मनात आलं त्याच्याबद्दल. नमस्ते, मी डॉक्टर मानसी जाधव. मी माझा प्रोफेशन मी डेंटिस्ट आहे. एक सोशल वर्क पण करते. मी आदिवासी गावांमध्ये माझं ठाण्यामध्ये सोशल वर्कचं NGO आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे सरांचं खूप खूप धन्यवाद. भारत भ्रमंती चॅनलचं खूप खूप धन्यवाद. आपण मला इथे बोलवलं. आता एक 10 दिवस झाले मी इनोव्हा गाडीने परिक्रमा करून वापस आली पुण्याला. 24 ऑक्टोबरला मी स्टार्ट केली परिक्रमा आणि 6 नोव्हेंबरला आमची परिक्रमा संपली. ओंकारेश्वर ते ओंकारेश्वर परिक्रमा. तर नर्मदा माईची परिक्रमा करावी असं तुम्हाला का वाटलं? म्हणजे कारण काय त्याच्या मागे, काय कशामुळे तुम्ही केलीत आणि मग ती गाडीनी करावी असं तुम्हाला काय वाटतं? त्याच्याबद्दल थोडंसं नर्मदा माईची परिक्रमा करावी अशी वाटण्याचं खरं कारण म्हणजे मला रील्स यायला चालू झाले आणि रील्स बघता बघता मला एक उत्सुकता निर्माण झाली की नर्मदा परिक्रमा आहे काय. जेव्हा की मला बिलकुल नर्मदा मैयाबद्दल काहीच माहिती नव्हतं की परिक्रमेबद्दल. आणि त्या रील्स मध्ये भारत भ्रमंतीची इतकी रील्स यायची मला. आणि हळूहळू मग मी तुमचा मागच्या एक 6-7 महिन्यापासून चॅनल फॉलो करायचा. कारण नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल जी परिपूर्ण माहिती आहे ती माझ्या मते आजच्या घडीला जर पाहिलं तर अगदी प्रोफेशनली तंतोतंत माहिती सगळ्या विषयाबद्दल ती भारत भ्रमंती चॅनलवर आहे. मग मी सरांचं चॅनल फॉलो करत होते आणि फॉलो करता करता एक दिवस असा ठरवला. 1 महिन्यापूर्वीच मी ठरवले होते. 1-1.5 महिन्यापूर्वी मी निश्चय केला की आपण काही असो, आपण मैयाच्या परिक्रमेला जायचं. सुरुवातीला ठरवलं की आपण पायी जायचं, पण घरामधले परत मुलगी हे सगळे बोलले की नाही 4 महिने जाणार. तर यावर्षी माझी मुलगी 3rd इयरचं ग्रॅज्युएशन संपलेलं आहे. तर हे एकच 7-8 महिने इथं आहे. त्याच्यानंतर मग परत पोस्ट ग्रॅज्युएशनला कुठं जाईल म्हणून. तर तिचा आग्रह होता की नाही आई तू पुढच्या वर्षी जा. पण ठरवल्याप्रमाणे आता परिक्रमा तर करायची. मग शेवटी मग निश्चय केला की चला आपण गाडी निघू. आणि आम्ही इनोव्हाने परिक्रमा केली. माझ्यासोबत एक माझ्या मैत्रीण म्हणता येणार नाही, पण त्या असंच भारत भ्रमंती सारखं एक त्यांचं एक युट्यूब म्हणजे ते इन्स्टावरती मी त्यांना पाठवून केला. त्यांनी मला त्यांच्या वॉलवर ते माझी पोस्ट टाकली की यांना एक सोबत हवी आहे. बरेच फोन आले. त्यात एक माझ्या म्हणजे माझ्या वेबलेंथला जुळणाऱ्या अशा एक भेटल्या. त्या थायलंडच्या होत्या, बँकॉकच्या. आणि मग आम्ही दोघी 1 तास 2 तास गप्पा मारल्या. शेवटी आम्ही निर्णय घेतला की आपण दोघी करायची. कारण त्यांना पण सायलेन्स मध्ये आणि नामस्मरण करत, चॅन्टिंग करत अगदी निवांत परिक्रमा करायची.
दोघींचं आमचं थोडंसं बरोबर. जुळलं, जुळलं. वेवलेंथ जुळली. हम्म. मग आम्ही तशी परिक्रमा केली. त्यांनी तिथून तिकीट्स बुक करून पुण्याला आले. त्या 23 ऑक्टोबरला त्या पुण्यात लँड झाल्या आणि 24 तारखेला आम्ही शंकर महाराजांच्या आणि स्वामींच्या मठामध्ये जाऊन त्यांचा आदेश घेतला आणि आम्ही आमची परिक्रमा सुरुवात केली. तर परिक्रमेला जायचं ठरल्यानंतर तुम्ही इनोव्हा गाडी, मग तुम्ही त्याची तयारी कशी केली? म्हणजे रूट पहिला फायनल केला का, कुठून कुठे जाणार आहे किंवा त्याच्यासाठी लागणारं सामान काय घेतलं? कारण आता ज्यांना पण गाडीने करायचे भविष्यात, आता आपला व्हिडिओ बघून बरेच लोक त्यात प्रेरणा घेतील की Yes, आपण yes, आपल्याला yes. एवढा वेळ नाहीये तर आपण गाडीने करूया. तर मग त्यासाठी तुम्ही काय सांगाल की केवढं सामान न्यायला पाहिजे, काय न्यायला पाहिजे गाडीने जाल तेवढं, त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन. त्यामध्ये मला हा इंटरव्ह्यू खूप म्हणजे रिअलिस्टिक ठेवायचे. कारण माझ्यासारखे बरेच लोक असतील जे हे विचार करत असतील की आम्हाला परिक्रमा करायची आहे. मी गाडीमध्ये परिक्रमा करताना काही मी व्हिडिओज पाहिले, पण त्या व्हिडिओज मध्ये मला एक गोष्ट लक्षात आली की त्याच्यामध्ये गाडीने परिक्रमा करताना काय तयारी करावी अशी कोणत्याच व्हिडिओमध्ये मला आढळलं नाही, जे मला आज इथं सांगायचं. आणि आपलं चॅनल इतकं डेडिकेटेडली नर्मदा मैयाबद्दल आपण सांगता, छोट्या छोट्या गोष्टी बारकावे, तर मला हे खूप आवडेल की इथं गाडीने परिक्रमा करताना काय गोष्टी लागतात हे सांगायची. गाडी इनोव्हा असल्यामुळे, आम्ही दोघी असल्यामुळं बऱ्यापैकी आम्हाला जागा होती, ड्रायव्हर होता, जागा खूप होती. पण हीच परिस्थिती सगळ्यांसोबत राहणार नाही. काही लोक बसनी करतील, काही लोक 16-17 सीटर स्वराज मजदाच्या ज्या गाड्या आहेत त्याच्यात होते, काही जीपनी होते. तर मला हे सांगायचे की ती परिक्रमा करताना सुद्धा गाडीने सुद्धा अगदी कमीत कमी सामान घेणं गरजेचं. मी तर म्हणेन खूप झालं मॅक्सिमम 3 ते 4 ड्रेस, एक मॅट. कारण आश्रमांमध्ये आपण जेव्हा झोपायला जाऊ तिथं आपल्याला आपली एक मॅट असली, मॅट म्हणजे तेच जे पांढऱ्या कलरचं जे फॉर्मचं मिळतं, सगळेच पायी परिक्रमा करणारे लोक पण तेच वापरतात ते. किंवा आजकाल हे स्लीपिंग बॅग्स जे असतात डिकॅथलॉनचे, त्या मला वाटेल की ते जास्त सोयीस्कर पडतील. त्याचं कारण असं आहे की स्लीपिंग बॅग घेतल्यानंतर चादर घेण्याची गरज नाही. आणि बऱ्याच आश्रमांमध्ये छोटे छोटे असे जंगलामध्ये असतात आश्रम, किडे वगैरे येण्याची फार शक्यता असते. तर स्लीपिंग बॅग हे अतिशय, कारण हलकी पण असते स्लीपिंग बॅग, तर स्लीपिंग बॅग मुळे खूप म्हणजे एक फारच प्रोटेक्शन आणि खूप इज होऊन जाते. मच्छर पण तुम्हाला येस, मच्छर पण चावतो. म्हणजे बाकी काहीच नाही. आणि एक कमंडलू, जरी गाडीत असाल तरी ते शास्त्राप्रमाणे आपण कमंडलू आणि लट घेणं गरजेचं आहे, जे आम्ही पण घेतलं होतं. कारण पूजेच्या वेळेस जेव्हा आपण संकल्प सोडतो ओंकारेश्वरला, तेव्हा लठ आणि कमंडलूची आपण पूजा करावीच लागते. तर लठ आणि कमंडलू पण अगदी छोटं घेतलं चालेल. लट पण, कारण गाडीमध्ये आमची लट मोठी झाली होती, तर ती गाडीमध्ये ठेवण्यासाठी आम्हाला फार प्रॉब्लेम आला. त्यासाठी लट आपल्या हाईट प्रमाणे त्याप्रमाणे घ्यायला हरकत नाही. आणि बाकीच्या काहीच गोष्टी नाही, कारण सगळ्याच गोष्टी दर आश्रम मध्ये जेवायला तुम्हाला तिथं फ्री असतं. राहणं, खाणं, झोपणं सगळंच. म्हणजे इच्छा असेल तर तुम्ही बाहेर पण विकत घेऊन खाऊ शकता. पण ह्या एवढ्या बेसिक गोष्टी, कपडे आणि मोबाईलचं चार्जर, कारण ते आता आज गरजेची एक गोष्ट झाली. कमीत कमी सामान तुम्ही गाडीत असताना पण घ्यावं असं तुम्ही लोकांना रेकमेंड कराल, कारण मग ते सामान आवडण्यामध्येच आपला वेळ जातो. आता तुम्ही जेव्हा गाडीनी परिक्रमा केली तर तुमची दिनचर्या कशी असायची? म्हणजे तुम्ही किती किलोमीटर दररोज प्रवास करायचा आणि किती वाजता उठायचा? आश्रमात असाल तर किती वाजता उठायचा? तुमचं काम आटपून किती वाजता चालू करायचा परिक्रमा? मग मध्ये किती वाजता रेस्ट घ्यायचा? मग परत कधी चालू करायचा? लंच नंतर, दुपारचं भोजन कसं नंतर, त्याबद्दल जरा. आता सकाळची जी वेळ आहे ती आम्ही फार कटाक्षाने पाळली होती की 5-5:30ला जर आम्ही एखाद्या अशा आश्रमामध्ये आहेत की जिथून मैया अगदी, आता आपण नर्मदा मैयांना, नर्मदा नाव घेण्यापेक्षा आपण मैयाच म्हणतो,
कारण एकदा संकल्प घेतल्यानंतर आपण त्यांना आपली आई, मग ते मैया म्हणूनच आपण त्यांचं मेन्शन तसं करू. तर मैया जर असेल एखाद्या आश्रमाच्या बाजूने, तर आम्ही कटाक्षाने हे एक रूल केला होता दोघींनी पण. आम्ही डायरेक्टली मैयामध्ये जाऊन आम्ही सकाळी 5:45च्या पहिले स्नान करायचं. आणि एक असं ग्रहस्थ भेटले आम्हाला, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही 5 ते 5:30 मध्ये आंघोळ करायची. मग त्या दिवशी आमचं आणखीन परिक्रमा सुरू झाली नव्हती, तर आम्ही त्यांना म्हटलं की 5 ते 5:30 कसलं पाणी थंड असेल, फ्रीजिंग कोल्ड असेल. ते म्हणले नाही, तेव्हा पाणी गरम असतं. तर तेव्हा आम्हाला ते थोडं ऐकलं, काही आम्ही त्यांना म्हणजे प्रत्युत्तर दिलं नाही, पण हे लक्षात आलं नाही की कसं गरम असू शकतं. आणि अक्षरशः जेव्हा आम्ही पहिल्या दिवशी मैयामध्ये स्नानाला गेलो, सकाळचे 5:15 5:30 झाले होते. आणि आम्ही हे शालिवाहन महाराजांच्या तिथे, पाटील बाबांच्या तिथे होतो. 5:15 5:30च्या दरम्यान आम्ही अगदी सुंदर स्वच्छ घाट आहे शालिवाहनचा. जेव्हा आम्ही मैयाच्या तिथे आंघोळीला गेलो, तुम्ही विश्वास करणार नाही, लिटरली पाणी ल्यूकवॉर्म, कोमट पाणी असतं. आणि 6च्या नंतर आम्ही तिथंच बसलेले होतो, थोडेसे फोटोज वगैरे काढून. 6 नंतर बघितलं तर तो पाणी फ्रीजिंग कोल्ड पाणी. पण त्या दिवशी आम्हाला ते म्हणजे मैया वेळोवेळी तुमचे डाऊट सुद्धा तिथल्या तिथंच त्याचं निरसन करतात. म्हणजे हे अनुभव एक नाही, आता जसं आपल्या इंटरव्ह्यू पुढे पुढे जाईल अशा बरेचशा घटना सांगेन की जे मनात डाऊट आला आणि त्याचं निरसन लगेच करणार. त्याच्या तिथे आंघोळीला गेलो, तुम्ही विश्वास करणार नाही, लिटरली पाणी ल्यूकवॉर्म, कोमट पाणी असतं. आणि 6च्या नंतर आम्ही तिथंच बसलेले होतो, थोडेसे फोटोज वगैरे काढून. 6 नंतर बघितलं तर तो पाणी फ्रीजिंग कोल्ड पाणी. पण त्या दिवशी आम्हाला ते म्हणजे मैया वेळोवेळी तुमचे डाऊट सुद्धा तिथल्या तिथंच त्याचं निरसन करतात. म्हणजे हे अनुभव एक नाही, आता जसं आपल्या इंटरव्ह्यू पुढे पुढे जाईल अशा बरेचशा घटना सांगेन की जे मनात डाऊट आला आणि त्याचं निरसन लगेच करणार नाहीये. ह्याचं आपल्याला म्हणजे अक्षरशः पावली आपल्याला ह्याचा अनुभव आहे. आता दररोज तुम्ही साधारणपणे गाडीने किती प्रवास करत होता? गाडीने आम्ही सकाळी स्नान झाल्यानंतर त्या आश्रमामध्ये जर काही प्रसादी असेल तर घ्यायचं आणि तिथून मग निघायचं पुढे. आणि जसं मी बोलले की ही परिक्रमा अगदी आम्ही कशी केली ती रिअलिस्टिक मला सांगण्यामध्ये इंटरेस्ट का असेल. खरं आम्हाला काहीच माहिती नव्हतं परिक्रमेबद्दल. फक्त इतकं माहिती होतं की मैयाला ओलांडायचं नाहीये, म्हणजे गाडीनी सुद्धा मैया ओलांडू शकत नाही. तर सकाळी 6:30ला जरी आम्ही परिक्रमा चालू केली, माझ्या डोळ्यामध्ये तेल घालून मी जीपीएस फॉलो करायची, कारण माझ्या ड्रायव्हरला जीपीएस बघायचं माहितीच नव्हतं, त्यांनी कधी जीपीएसच वापरला नव्हता. तो एक फार मोठा एक विषय होता, प्रचंड अवघड होतं ते. पण कदाचित ती पण एक परीक्षाच होती मैयाची असं मी समजेन. आणि ज्या माझ्यासोबत होत्या त्या फॉरेनर असल्यामुळे त्या इंडियन ओरिजिनच्याच होत्या, पण बॉर्न अँड ब्रॉटअप तिकडे असल्यामुळं त्यांना बऱ्यापैकी हिंदी वगैरे यायचं, तितकी चांगली नाही. पण त्या मागच्या सीटवर बसायच्या आणि त्या आपल्या आपलं नामस्मरण जप करत बसायच्या आणि त्यांना एवढं काही माहिती नव्हतं इकडे. मग एकमेव मी होते की जी जबाबदारी मला मैयावर क्रॉस होऊ द्यायची नाही, रस्ता पण चुकीचा जायचा नाही आणि काहीच माहिती नव्हतं. ह्या आश्रमामध्ये जे कोणी व्यक्ती भेटतील त्यांच्याशी चर्चा करायची की पुढचे एक 10-12 गाव कसे. मग असं करत करत पुढे तो जे शेवटचा टप्पा त्यांनी सांगितलाय तिथपर्यंत पोहोचायचं, त्याच्या अलीकडे पोहोचलं तर मग तिथून पुढचा परत रस्ता कोणाला विचारायचा, असं करत करत पूर्ण परिक्रमा अक्षरशः आम्ही स्वतःवर केली. आमच्याकडे पुस्तक सुद्धा नव्हतं, जे आम्ही गरुडेश्वरच्या नंतर आम्ही एका महादेवाच्या मंदिरामध्ये, मला वाटते नरेश्वर का कुठं, तिथं आम्ही ते मराठी पुस्तिका आम्ही विकत घेतली. ऑलमोस्ट तिथून अमरकंटक आणि मग लगेच ओंकारेश्वर. त्यासाठी म्हणजे त्या पुस्तकाचा आम्ही वापर पण केला नाही, फ्रँकली स्पीकिंग. पण पूर्ण परिक्रमा जी केली ते आमचा रूट जो होता तो रूट कोणत्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता येणार नाही, मिळणार नाही. कारण जसं जसं आम्हाला लोक सांगत गेले आम्ही तशी तशी ते गाव आम्ही गेलो.
आणि हे एक लक्षात आलं मला खूप म्हणजे इथं मेन्शन करण्याची गरज वाटते की जेव्हा तुम्ही गाडीने परिक्रमा कराल तेव्हा तुम्हाला पावलोपावली 2-3 रूट सांगणारे लोक भेटतील. आणि आपण ठरवत नसतो, परत सांगते, ते मैया ठरवत असते की तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचं. आपण काहीच करत नसतो, आपण फक्त तिथं आपण एक इन्स्ट्रुमेंट आहे आणि वी आर बीइंग गायडेड बाय मैया. त्यासाठी कित्येक वेळा असं झालेलं आहे की आम्ही रूट फिक्स करायचं की आता आपल्याला इथून ह्या रूटने जायचंय आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, आम्ही तो रूट सोडून आम्ही दुसऱ्याच रूटने जायचो. म्हणजे जे जीपीएस मध्ये दाखवतं ते पण नाही, जे कोणी सांगितलेलं आहे ते पण रूट नाही. पण जसं एक माझा पूर्वीपासून स्वभाव आहे आणि मी बाय रोड हिमालया उत्तराखंडमध्ये आणि परदेशात देशात मी बऱ्यापैकी प्रवास एकटी करते. तर मला एक सवय आहे की दर चौकामध्ये या दर नवीन गाव लागल्यानंतर तिथं कोणाला तरी विचारायचं. किती जरी जीपीएस म्हटलं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जीपीएस किती मिसगाईड करू शकतो, गोल गोल फिरवतो. त्यासाठी कधी कधी आपण आपला पण कॉमन सेन्स वापरणं खूप गरजेचं आहे. जसं मी आता आपल्या स्टुडिओला येताना मी बोलले जवळपास 9 मिनिट दाखवत होतं आणि मग मी थोडंसं बघितलं आणि लिटरली मी 3 मिनिटामध्ये इथे आले मधल्या रस्ते. असं बऱ्यापैकी होत असतं. त्यासाठी आमचा जो रस्ता आहे मी नक्कीच आपल्याला ते पूर्ण मी एक लिहूनच आणलेले आहे, तो पण आहे. आणि इतर परिक्रमा करणार जर असतील कोणी तर त्यांनी नक्कीच ती जी पुस्तिका आहे नर्मदा मैयाची, बऱ्याच आश्रमांमध्ये आता ते ठेवतायत, तर ती फॉलो करावी. नाहीतर आपण आपला रूट पण देऊ आणि दुसरा एक रूट जो आम्हाला सांगितला होता तो पण मी दोन्ही तुम्हाला मी देईन, आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊ शकतो. तर तो तुम्ही थोडक्यात जरी सांगितला आता थोडक्यात तरी चालेल. तुमचा जो रूट होता तो कसं कसं तुम्ही ओंकारेश्वर आमचा जो रूट होता ऍक्च्युली स्टार्टिंगला आम्ही जेव्हा संकल्प घेतला तेव्हा आम्ही तिथं महाराजांनाच विचारले. तर महाराजांनी आम्हाला जवळपास प्रकाशापर्यंत आम्हाला ज्यांनी आमचा संकल्प सोडला अनिल आचार्य महाराजांनी त्यांनी सांगितलंच होतं. तर ओंकारेश्वरवरून आम्ही मोरटक्का, सनावत, मग पेडी या गाठामधनं तिथे एक खूप सुंदर जागा आहे. आपले पहिले बाजीराव पेशव्यांची तिथं समाधी आहे आणि इतकं शांत आणि इतकं अप्रतिम आणि इतकं छान वाटतं की आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाची, आणि महाराष्ट्रातल्या म्हणता येणार नाही, ते सगळ्यांचेच होते, पण त्यांची जी समाधी आहे तिथं अप्रतिम आणि कोणी ते मिस करू नये. तर तिथं रावेरखेडीला ते समाधीचं दर्शन घेऊन पखवा, परत पखवा पण एक असं स्थान आहे की ते आपण मिस करायला नको. असं म्हणलं जातं की पूर्ण जगभरामध्ये जे सगळ्यात मोठे शिवलिंग जातात मंदिरासाठी वगैरे किंवा नंदी, ते सगळे पखवावर होतात. आणि पखवा हे गाव मी बऱ्याच व्हिडिओज मध्ये पाहिलं होतं, तुम्ही पण बऱ्याचदा मेन्शन करता पखवामध्ये. तर मला एक कुठेतरी आतुरता होती की त्या पखवामध्ये जाऊन आपण बघायचं की एक्झॅक्टली काय आहे. आणि विश्वास बसणार नाही, आपण रस्त्यावर गेल्यानंतर दोन्ही बाजूने फक्त आणि फक्त शिवलिंग आणि शिवपिंडी आणि नंदी, किती मोठे मोठे, म्हणजे अगदी नंदी इतक्यापेक्षा मोठे नंदी पण आहेत तिथे. तर हे बघण्यासाठी सुद्धा एक खूप छान हे आहे पखवामध्ये. मग त्याच्यानंतर तेलीबाटिया जिथं सियाराम बाबाचं आश्रम आहे. आमचं नशीब तेवढं नव्हतं की आम्ही सियाराम बाबाला भेटू शकलो, कारण ते 1 वर्षापूर्वीच त्यांनी देह सोडला. त्याच्यानंतर कसरावर आणि शालिवाहनला आम्ही मुक्काम केला पहिला. शालिवाहन मध्ये भंडारी बाबा आहेत, इतके प्रेम आहेत भंडारी बाबा की म्हणजे आम्हाला वाटलंच नाही की आम्ही आणि पहिला मुक्काम आणि इतका प्रेमाने खाऊ घालणारा आणि इतक्या प्रेमाने हे करणारा, म्हणजे बाबांसोबत आम्ही 10-11 पर्यंत गप्पा मारत असलो. मग त्याच्यानंतर बाबांना थोडस काही करायचं असेल तर आम्ही करू लागू बोलले, पण ते 1 मॅन शो आहे. आणि खरंच आपण या सगळ्या आश्रमांमध्ये राहताना मला एक जाणवलं, परिक्रमा करताना आपण त्यांना नक्कीच मदत केली पाहिजे. जे मी आपल्याशी पण आता बोलले की अशी दर परिक्रमा करणाऱ्या माणसांनी येऊन आपापल्या गावी एक काहीतरी एक मोहीमच चालवली पाहिजे की पैसे कलेक्ट करायचे. आणि जो माणूस परिक्रमा करतो तो माणूस पैशाच्या बाबतीमध्ये काही म्हणजे झोल करेल या स्वतःकडे पैसे ठेवेल असं कोणीच विचार पण करणार नाही. देणाराही माणूस विचार करणार, कारण परिक्रमा करणारा माणूस
त्याचा स्वभाव आणि त्याची वृत्ती ते परिक्रमाला गेल्यानंतर आपल्याला लगेच समजून येते. जसं आपण बोललो, मी आता तेच करणार की मी परिक्रमावासियांसाठी मी माझ्या हॉस्पिटलमध्ये QR कोडच ठेवला. त्याच्यात जेवढे पैसे जमले तेवढे पैसे वेगवेगळ्या आश्रमांना आपण देत जायचे. कारण आपण जर मदत केलो नाही तर ह्या लोकांचं कसं चालणार म्हटलं. कारण ह्या आश्रमांमध्ये कधी कधी 4-4 बसेस येतात आणि 4-4 बसेस आल्यानंतर त्या 4 बसेसवाल्यांना खाऊ घालण्यासाठी काही आश्रम फार सेल्फ सफिशियंट, पण काही आश्रमांमध्ये खरंच आपल्याला ती म्हणजे ती कमी जाणवते की बाबा काही गोष्टी नाही आहेत त्यांच्याकडे. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं. आता एक लक्षात आलं, आता आश्रम आणि जेवणाच्या बाबतीमध्ये तर आपल्या गाडीमध्ये आपलं आपलं ताट आणि एक वाटी आणि एक म्हणजे पाणी प्यायचं तर कमंडलून आपण पितो, पण ताट आणि ग्लास चहासाठी सहसा चहा तिथं दर जागी दिला जातो. तर हे राहणं गरजेचं आहे. तुम्ही सरले मग शालिमारला आम्ही राहिलो. मग तिथून आम्ही टिकरीला गेलो दुसऱ्या दिवशी सकाळी. बडवानी, प्रकाशा, अक्कलकुवाच्या थ्रू आम्ही गोरा कॉलनीमध्ये दुसरा मुक्काम घेतला. गोरा कॉलनीमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. ते आम्हाला रात्री कळलं नाही की आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीला लागूनच आहे, कारण उशीर झाला होता. तिथं आश्रमामध्ये आम्ही मैयाला लागूनच आश्रम आहे तिथं राहिलो. सकाळी जेव्हा आम्ही उठून मैयाच्या तिथं आंघोळ करून सहज लक्ष पुढे गेलं तर काय कसलं मोठं स्टॅच्यू ऑफ युनिटी. म्हणजे ते माझं पहिलीच वेळ होती. आपण तिथे जाऊ शकत नाही कारण आपण मैया क्रॉस करतो, पण दुरून का होत नाही. खूप छान म्हणजे अप्रतिम दर्शन झालं. तर तिथून मग आम्ही गोरा कॉलनीमध्ये राहून त्याच्यानंतर आम्ही तिथून रामपुरा, मंगरोल, पोलच्या, राजपिपळा, पोयच्याला स्वामीनारायण मंदिर. हो, पण आम्ही पोयच्यापर्यंत गेलो नाही. तिथून आम्ही अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर आम्हाला असं कळलं की मिठी तलाईला जे बोट जातात ते 3 दिवसासाठी बंद आहेत. तर आम्ही रामपुरालाच असल्यानंतर आम्ही तिथून आमची गाडी फिरवली, कारण तिथं आम्हाला एक 3-4 गाड्या अशा भेटल्या की आता ते पण आमच्यासारखेच गाडीने जाणारे होते. आता ही कितपत योग्य अयोग्य, परत मी बोलले भैया तुमच्याकडनं काय करायचं करून घेते, आपण करणारे कोणीही नाहीये. तर ती बुद्धी देणं सुद्धा मैयाच हे असतं. तिथं एक 7-8 गाड्या आता 3 दिवस बंद, कारण तिथं मध्ये पाऊस पडला होता. परत मोदीजी पण तिथे येणार म्हणून फार सिक्युरिटी लागलेली होती पूर्ण त्या एरियामध्ये. म्हणजे इतकी प्रचंड सिक्युरिटी की सगळीकडे डायव्हर्जन्स होतं. आणि डायव्हर्जन्स असल्यानंतर आपण म्हणू शकत नाही की आम्ही परिक्रमावासी आम्हाला परिक्रमा करतोय. ते डायव्हर्जन म्हणजे डायव्हर्शन, कारण ते प्रोटोकॉल होता त्यांचा. मग आम्ही काही लोकांनी सांगितलं की तुम्ही इथून सुरतला जा. मग त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे वेगवेगळे ओपिनियन्स की तुम्ही खंडित करता मैया कारण तुम्ही समुद्रातलं जाता. पण आम्ही गुरुजींना विचारलं, 4 गुरुजींना विचारलं, 4ही लोकांनी हेच सांगितलं की तुम्ही मिठी तलाईवरनं सुद्धा समुद्रातूनच जाता आणि तुम्ही सुरतला जाऊन जर तुम्ही तिकडून भावनगरला गेलात तर तुम्ही अगदी कुठल्या समुद्रात जाता, तर मैया खंडित होत नाही. आम्ही 5-6 गाड्या ज्या होत्या आम्ही सगळेजण आम्ही सुरतला गेलो. सुरतला रोरो मध्ये आय थिंक जकीरा का काहीतरी तिथला जो एक हे आहे पोर्ट, त्या पोर्टवरनं आम्ही आणि योगायोगानं नशिबाने आमच्या सगळ्या गाड्यांना ऐन वेळेस तिकीट मिळालं. नाहीतरी तिकीट तिथं ऑनलाईन तिकीट केलेले लोकच सहसा बघितले आम्ही. आमच्यासारखे ऑन द स्पॉट जाऊन गाड्यांचे रोरोमध्ये टाकून इनोवा गाडीमध्ये बोटमध्ये टाकून देणं असे तिकीट्स नव्हते. पण काहीतरी 3 का 4 कॅन्सलेशन झाले. हे पण मैयाच करते. आणि ते 3-4 कॅन्सलेशन झाल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या गाड्यामध्ये टाकून आम्ही भावनगरला उतरलो. मग भावनगरवरनं आम्ही गरुडेश्वर, परत पुढे नेमावर, अमरकंटक ह्या मार्गाने, मग अमरकंटकवरनं मग आम्ही ओंकारेश्वर पर्यंतचा तो पण रूट मी सांगेन पुढे जसं जसं. हा असा रूट आहे. हो, पण मी हा रूट जास्त एक्सप्लेन का करत नाही तुम्हाला, जसं मी बोलले की जीपीएस वेगळं दाखवत होतं, सांगणारे लोक वेगळे होते
आणि पुस्तक वेगळं होतं, पण त्या क्षणाला तुम्हाला जसं जसं वेगवेगळ्या गावांमध्ये लोक भेटतात विचार आणि ते सांगतात की इधर से जाइए मैया आप लागेंगे नहीं. आणि याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगावी वाटते मला, कारण आम्ही जसं मी बोलले की आम्ही खूप नवखे, आम्हाला काहीच माहिती नाही, पण निघालोय नर्मदा परिक्रमेला. सगळं डोक्यामध्ये एकच की मैया होईल गाईड, मैया जिथं न्यायचंय ते नेणार. आणि एवढे हजारो लाखो व्हिडिओज बघितल्यानंतर तो डाऊट राहायलाही नको, आणि तिथं गेल्यानंतर इतक्या वेगळ्या एनर्जीज असतात की तो डाऊट राहत पण नाही. आम्ही पहिल्या दिवशी आमच्या गाडीवर नर्मदा परिक्रमा हे पोस्टर लावलेलं होतं, तर अक्षरशः लोक तुम्हाला विचारत पण नाही. ज्या दिवशी नर्मदा मैयेचं, कारण त्या दिवशी सगळे तिकडले इंटरनेट काहीतरी सर्व्हर डाऊन होता, तर अर्धा दिवस आम्ही जोपर्यंत शालिवाहनला येत नाही तोपर्यंत एकही दुकानात आम्हाला प्रिंट मिळाली नाही. शालिवाहनला भाटिया बाबांकडे प्रिन्सिपल आले होते, त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणासाठी बोलवलं, नाश्त्यासाठी, आणि त्यांनी प्रिंट करून ठेवली, कारण त्यांनी पण परिक्रमा रोडनी केली होती आणि अशीच 13 दिवसात केली होती. त्यांनी आम्हाला ती प्रिंट दिली. जशी ती प्रिंट लागली आमच्या गाडीवर, तुम्ही विश्वास करणार नाही, पूर्ण त्या गाडीचा आणि आमचा एक वेगळाच मान दर्जा आहे. अक्षरशः हात करून लोक थांबवायचे, चहा द्यायचं, कुठं उतरलं पैसे देणार, पाया पडणार, म्हणजे जरी गाडीने जातोय आपण तरीही. आणि थोडं कुठंतरी आपल्याला पण हे लक्षात येतं की बाबा आपण कोणी नाही, मैयाचं नाव लागलं आणि तुमचा मान म्हणजे अक्षरशः डोक्यावर घेऊनच लोक तुम्हाला तिथं म्हणजे रेड कार्पेट वेलकम सगळं बोलवून तुम्हाला घरामध्ये जेवायला देणार. म्हणजे तो फरक मला जाणवला बिना नर्मदा मैयाच्या पोस्टरचा आणि नर्मदा मैयाचं फक्त एक 4x4 पोस्टर लागल्यानंतर किती फरक असतो, जमीन आसमानचा फरक. तर प्रवासामध्ये तुम्हाला काही अनुभव किंवा काही संकट आले असतील त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? खरं सांगायचं म्हणजे प्रवासामध्ये काय संकट काय आली नाहीत. मैयेच्या कृपेने कसलीच अशी संकट तर खूप दूरची गोष्ट, छोटासा त्रास पण झाला नाही. पण पहिले अनुभव घेऊ, नंतर मग संकट घेऊ. तर अनुभव म्हणजे असा की ज्या दिवशी परिक्रमेसाठी आम्ही निघालो पुण्यातनं, तेव्हा शंकर महाराजाच्या मठात जाऊन नारळ स्वामींना, महाराजांना, शंकर महाराजांना नारळ वगैरे ठेवून त्यांचा आदेश घेऊन की बाबा त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही परिक्रमेला सुरुवात केली की बाबा सुखरूप परिक्रमा होऊ द्या. पण जाताना मी थोडंसं महाराजांना बोलले की महाराज भेट होईल का तिथं, म्हणजे एक आपला जे एक संवाद असतो तसं. तर महाराजांशी बोलले होते की कुठं ना कुठं दर्शन द्या, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये या. आणि सहसा हे लोक जेव्हा दर्शन देतात आपल्याला काय कळत नाही, ते नंतर कळतं आपल्याला की बाबा अच्छा त्या रूपामध्ये कदाचित महाराज असतील तिथे, या कदाचित मैया असतील असं. तर हे थोडंसं कुठं युट्यूबवर हे बघून वाचून वगैरे आपल्याला थोडे माहिती आहे, एक जस्ट कॉमन सेन्सचं. पण तिथून आम्ही निघाल्यानंतर गोरा कॉलनीमधनं आम्ही जेव्हा पुढे निघालो, तिथं एक जसं मी बोलले की खूप कन्फ्युजन होतं. मग आम्ही समुद्राच्या मार्गे आम्ही तिकडं सुरतवरनं आम्ही ह्याला भावनगरला तिथं गेलो. आम्ही गरुडेश्वरच्या नंतर जे गोरा कॉलनीमध्ये आम्हाला एक गृहस्थ भेटले होते, ते गरुडेश्वरच्या जवळ जाऊन पुढे थांबलेले होते आणि त्यांनी आम्हाला फोन केला. मग आम्ही सांगितलं की आम्ही गरुडेश्वरचं दर्शन घेऊन आता निघतोय पुढे. ते म्हणले की नाही मैया तुम्ही इथं या, एक बाबांचं, एक आदिवासी बाबांचं घर आहे, इथं या, इथं जेवण करून निघा पुढे तुम्ही. मग आम्ही तिकडे निघालो. चिचली गाव होतं, चिचली, एकदम लक्षात आलं. तिथं गेल्यानंतर आम्ही जवळपास 5 वाजले. त्यांनी अगदी घरामध्ये जे जसं काही घर होतं त्यांनी आम्हाला कांदे विंदे चिरून सगळं ठेवलं होतं की तुम्ही तुमच्या हाताने तुमची भाजी करून थोडंसं मनसोक्त आज खा. म्हणजे त्यांचा त्याच्यात भाव हे होता की तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडंसं करून छानपैकी खाऊन घ्या. तर ह्याच्या मक्याच्या भाकरी, भात सगळं करून ठेवलेलं होतं, भाजीची तयारी करून ठेवली होती. मग मी गेल्यानंतर भाजी वगैरे टाकली. 5-5:30 वाजले आम्हाला. मग ते बोलले की ह्याच्या पुढे तुम्ही जाऊ नका. आणि असं बऱ्याचदा मला इथं सांगावं वाटेल
बऱ्याचदा असं जेव्हा लोक म्हणतात तुम्हाला की अभी इस वक्त मत जाना यहीं पे रुक जाओ मैया, तर त्या जागी आवर्जून थांबावं. बरोबर. जितके लोक आम्हाला तिथं भेटले आणि ज्यांनी सांगितलं की आम्हाला मागच्या गावामध्ये खूप आग्रह केला होता एखाद्या घरामध्ये या आश्रमामध्ये की अभी मत जाना, आगे जंगल का रास्ता है, आगे ठीक नहीं है, या काम चल रहा है, हायवेज वगैरे पण बरंच काही होत आहेत तिथं. तर जेव्हा न ऐकता आम्ही तिथून गेलो, 100% काहीतरी प्रॉब्लेम मध्ये येतात आणि त्यांना वापस यावं लागतं. बरोबर. तर त्या कारणामुळं हे नक्की मनाशी एक गाठच बांधली होती की आपल्याला कोणी जर असं म्हणलं तर आपण तिथं आपलं डोकं न लावता हे मैयेचा आदेश समजून तिथं राहायचं. तर त्या दिवशी आम्ही तिथंच राहिलो आणि दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही नेहमीप्रमाणे आंघोळ वगैरे करून त्या आदिवासी बाबांच्या घरातनं आम्ही निघालो. आणि आणखीन एक सांगावं वाटेल, त्या बाबांचं फोन शेवटच्या दिवशी नर्मदा परिक्रमा संपेपर्यंत, आम्ही संकल्प सोडेपर्यंत रोज फोन यायचा. सकाळी 2च मिनिटं बोलायचे ते. त्यांच्याकडे छोटासा फोन होता तो की मैया सब ठीक है, कोई प्रॉब्लेम नाही ना, एवढं बोलायचे आणि फोन ठेवायचे ते. आणि मग आम्ही तिथून पुढचा प्रवास चालू केला, कारण पुढे जंगल असल्यामुळे ते आम्हाला त्या दिवशी थांबून घेतले होते तिथं. आणि त्या जंगलामध्ये दुसऱ्या दिवशी आम्ही प्रवास करताना एक बाबा भेटले. त्यांच्या सोबत एक सायकल होती, ते चालवत नव्हते, 1-2 मुलं त्यांचे असिस्टंट. त्या सायकलला मैया, एक पितळी एवढी मैयाची फोटो होती. मी फोटोज पण घेतलेले आहेत, कदाचित मी देईन तुम्हाला, तुम्ही ते शेअर करू शकता ह्या शो मध्ये. त्या मैयाला पुढच्या त्या कॅरियरला असं बांधलेलं होतं दोरीने, आणि बाबांचे काय 1-2 कपडे असतील तिथं त्या एका पॉलिथिन बॅगमध्ये. आणि ते लोक चालत होते. आणि जसं जसं ते गावांमधनं जातात, बाबांना तिथून लोक जुडत जायचे, त्यांचे जे भक्तगण आहेत. आणि मी सहज विचारलं, आमची गाडी जाताना पुढे गेली गाडी, मग थांबवली मी गाडी, म्हणलं बाबांना भेटू. मग गाडी थांबवून आम्ही परत बाबाकडे गेलो. थिक जंगल होतं सागवानचं तिथं, आणि प्रचंड थंडी होती. मग जाऊन बाबांना, त्यांचे भक्तगण पण काय बोलत नव्हते, फक्त बाबांना नमस्कार केलं, आशीर्वाद द्या बाबा म्हणलं, परिक्रमा पे निकले क्या विचारलं, हो म्हणले. आणि बाबांना विचारलं की तुम्ही चहा घेणार का, असंच डोक्यात आलं. आणि बाबा म्हणले की हो घेईन. आणि त्यांचे भक्तगण पण एकमेकांचं तोंड बघत होते की म्हणजे घेईन कस काय बोलले. आणि ते इतके छान दिसत होते बाबा. त्यांचं वय असेल जवळपास 92-95च्या आसपास, पण ते चालत होते असा तडतड चालत होते, बापरे ते. आणि टिपिकल तो साधूचा हे आणि पूर्ण चेहऱ्यावर असं जुरी वगैरे पडलेल्या, म्हणजे त्यांचं वय कोणत्या अँगलनं वाटत नव्हतं जेव्हा ते चालत होते. मग त्यांना विचारल्यानंतर आमच्या गाडीमध्ये आम्ही एक छोटंसं गॅस ठेवलेलं होतं, ह्याच्यासाठी की बाबा कधी जर भिक्षा मागावी लागली आणि जर कोणी आपल्याला धान्य दिलं, जसं तांदूळ देतात, काही डाळी देतात, तर शिजवून खाण्यासाठी. कारण 3 दगडं ठेवून जंगलातनं काही काट्या वगैरे आणून करणं ते काही शक्य नव्हतं. तर काही जागी प्रॅक्टिकली पण राहावं लागतं. तर आम्ही एक छोटासा गॅस, 5 किलोचं गॅसचं सिलेंडर ठेवलेलं होतं. ड्रायव्हरला म्हणलं लवकर ते सिलेंडर काढा खाली. आमच्याकडे विलायची होती. आणि दर जागी आम्ही, आश्रमामध्ये सगळीकडेच तुळस असते तिथं, हे पण एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सगळ्या परिक्रमेतल्या लोकांनी अगदी एवढी तुळस खाल्ली पाहिजे. म्हणजे गोळ्या खायची गरजच नाही, कारण सगळ्यांचं अंग दुखत असतं. आणि थोडंसं डॉक्टर असल्यामुळे हे म्हणजे हे एक सल्ला पण म्हणून घ्यायला हरकत नाही. अगदी मुठभर तुळस तुम्ही खाऊ शकता दिवसभरामध्ये. तेच तुम्हाला अँटीबायोटिक या अनॅल्जेसिक दुखणं कमी करण्यासाठी ते खूप चांगला एक पर्याय बनू शकतो गोळ्या घेण्यापेक्षा. जेव्हा की डॉक्टर्सची सुद्धा सोय सगळ्या आश्रमांमध्ये काही ना काही मेडिकल किट्स वगैरे सगळं असतं, पण नॅचरल हे नॅचरलच आहे. आणि मग त्याच्यानंतर बाबांसोबत मी बराच वेळ गप्पा मारले, कारण त्यांच्या सगळे ते 10-12 भक्तगणांना चहा द्यायचा होता आणि त्यांच्याकडे कप नव्हते. तर त्यांच्यापैकी काही लोकांनी गाडी घेऊन, जे सोडायला आले होते ते जाऊन डिस्पोजेबल कप घ्यायला गेले एका पुढच्या गावात. तोपर्यंत मला चान्स मिळाला बाबांना बोलायचा. आणि मी बाबांशी अगदी रस्त्याच्या किनारी, बाबा एक दगडावर बसले होते छोट्याशा, आणि मी असंच रस्त्यावरती बसून बाबांशी गप्पा मारत होते. आणि सगळं झाल्यानंतर आता अशा संत माणसाला पैसे देणं योग्य वाटत नाही. मग आम्ही त्यांच्या लोकांना आम्ही केळी वगैरे सगळं दिलं. विचारलं काही लागतं का, ते काहीच नाही म्हणले.
मग मी गाडीत बसताना त्यांच्या एका भक्ताला विचारलं की मी काही पैसे देऊ का, पुढे लागतील बाबांना. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं बाबा कधीच कुणाकडनं पैसे घेत नाहीत. म्हणलं ठीक आहे. पण त्यानं मला म्हणलं दीदी आपको एक बात बतानी है. म्हणलं काय. ते म्हणे की बाबा मौन में रहते हो, कभी किसी से बात नहीं करते. आज जो आपसे बहुत बातें की है, हम सब लोग आश्चर्यचकित थे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, ते इतकं आणि वेगवेगळ्या विषयांवर बोलत होते की कुठं अशा महादेवाचं रूप आहे का, शंकर महाराज कुठं, म्हणजे महाराजांबद्दल ते मला बोलत बसले तिथं. आणि तिथं काहीच कळलं नाही. पुढे गेल्यानंतर असं मला भास झाला, अरे ते महाराजच होते. आणि महाराजांनाही चहाच आवडतो आणि त्यांनी चहाच पिणार का म्हणले, एका क्षणात हो बोलले. आणि त्यांचे ते भक्त पण सांगितले की बाबा किसी के हात का कुछ नाही लेते. म्हणजे कुठेतरी असा एक माझा एक आपला आपला भाव म्हणा, एक समज म्हणा, समाधान म्हणा, मला वाटलं की चला बाबा महाराजांनी दर्शन दिलं. आणि हा जो आहे दुसरा अनुभव तो आहे ओंकारेश्वरला आम्ही संकल्प उत्तर पूजा झाली आमची परिक्रमा संपली. ममलेश्वरला आम्ही जल चढवलं. आता ओंकारेश्वरला जायचं होतं आणि ओंकारेश्वरला जाताना आपल्याला मैया क्रॉस करावी लागते, नाहीतरी ब्रिजवरनं पण जाऊ शकतो. तर ते बोटवाले तिथं बंद होते, कारण काहीतरी कार्यक्रम होता तिथला कोणत्या तरी नेत्याचा. तर तिथे एक अशी एक डोंगर आहे असं खूप मोठं, त्याच्यातनं एक असं छोटी कपारी आहे आणि त्या कपारीवरनं ते लोकांचा जाण्याचा रस्ता नाहीच आहे मुळीच. पण अशा क्रायसिस मधनं आपले लोक कुठूनही कसंही रस्ता शोधतात, काढतात. तर त्या लिटरली त्या कपारीमध्ये एवढंच भिंत होती आणि वरून कसलं घाण पाणी पडत होतं माहिती नाही काय. आणि ते कित्येक दिवसापासून अशी एवढी गादी शेवाळ्याची झालेली होती त्याच्यावरती. त्याच्यावरनं लोक येत जात होते. तिकडनं येताना लोक इकडले थांबायचे, इकडले निघाले की तिकडले थांबायचे. जेव्हा आमचा नंबर आला आणि आम्ही चालायला चालू केलं, मला वाटलं की हुराला जे माझ्यासोबत होत्या त्यांना कळणार नाही म्हणून मी पुढे गेले, दंड पुढे घेऊन, आणि त्यांना मी कमंडलू दिला. म्हणलं तुम्ही कमंडलू धरा. आणि मी ते दंड ठेवत पुढे गेले. बाजूला अगदी अशी खाई असल्यासारखं 10 फूट ते 15 फुटाचं भिंत खाली, सगळ्या बोटी थांबलेल्या, त्याच्यावरती सगळे ते नावाड्यांचे ते जे नाव हाकण्याचे आहेत ते त्याला अगदी शार्प त्याचे धारा होत्या. आणि तिथं माझी काठी सटकली, ती पाण्यात गेली खाली. आणि मी अशा पद्धतीनं मी अगदी मागे पडले आकाश की पूर्ण झोपले. आणि तेवढ्याच भिंतीवर मी झोपली आडवी. हाच ड्रेस होता. मला हे कळलं नाही की आपण थोडं जरी इकडे इकडे झालं असतं पाण्यात कदाचित कदाचित कायमच गेलो असतो. हा, पण हे एक विश्वास होता की तसं काही होणार नाही. आणि मी तिथं उठले. आता उठायला सुद्धा इतकं क्रिटिकल होतं, जे लोक तिथं बघतील ते त्यांना कळत असेल की मी कोणत्या जागेबद्दल बोलती. असं एकदम मोठं असं डोंगर असल्यासारखं आहे, त्याच्यातनं ती जागा आहे ती, कारण तो रस्ता नसल्यामुळे कदाचित कळणार पण नाही लोकांना. बाजूला काही पकडून उठण्यासाठी पण काही नव्हतं तिथं. मी कशी उठले, काय आले. आणि खाली आल्यानंतर एक मुलगा, इतका गोड मुलगा, अगदी डोक्याला गंध वगैरे लावलेला, येऊन मला माझी लट दिला. म्हणे की मैया आपकी लट नीचे गिरी थी ना अभी. म्हणलं. आणि जेव्हा मी पडले तेव्हा अक्षरशः आजूबाजूचे लोक किंचाळले जोरात, की त्यांना वाटलं आता पडली. आणि मी जेव्हा खाली आले, मला लोक विचारायला चालू केले की काही लगा के मैया. मी बघितलं केसा इतकं सुद्धा स्क्रॅच मला आलेला नाही आणि काहीच कुठंच कसलंच लागलं नाही. त्याच्यानंतर ओंकारेश्वरला जाऊन मला वाटलं कदाचित नंतर दुखायला चालू होईल. पूर्ण मी एक ओंकारेश्वरची प्रदक्षिणा केली, ती मानदाताची प्रदक्षिणा केली जवळपास 7-8 किलोमीटरची. काही झालेलं नाही. म्हणजे मैयानी तिथं दर्शन दिलं. आणि कदाचित हे ह्यासाठी असावं की पूर्ण परिक्रमेमध्ये मी विचार करायची की लोकांना इतके प्रॉब्लेम येतात, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मैया येते, मदत करते. कदाचित मी ते वाट बघत होते, म्हणून ते असं मला वाटतं की ते शेवटचा एपिसोड होता की मी आहे हे सांगण्यासाठी तो एक एपिसोड मैयानी घडवला असं मला वाटतं. छान अनुभव होता शेवटचा. जरा जरी इकडे तिकडे झालं असतं तरी तुम्ही पाण्यातच. नाही, 100% तुम्हाला व्हिडिओ मी एवढीशीच भिंत बघितली, फार छोट्या भिंतीमध्ये तुम्ही हे केलं.